morning students. Now here we are also start the unit number second, valuation of shares for BCom second semester third, subject corporate accounting paper first with BCom second semester third. त्यामधला आपला सब्जेक्ट कॉर्पोरेट अकाउंटिंग पेपर फर्स्ट, त्यामधला आपण सेकंड युनिट या ठिकाणी स्टार्ट करतोय. व्हॅल्युएशन ऑफ शेअर. You know very well the valuation of shares, that means the ascertainment of value of shares. That means shares means share in a public or private limited company. इंट्रोडक्शनमध्ये आपल्याला काय करायचं या ठिकाणी, तर व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स. वी आर ऑल्सो डिसाइडिंग द व्हॅल्यू ऑफ पर्टिक्युलर प्रॉपर्टी. म्हणजे आपण काय करतो, एखाद्या प्रॉपर्टीची ती व्हॅल्यू असेल ती व्हॅल्यू या ठिकाणी ठरवण्याचा प्रयत्न करत असतो. मग त्यासाठी व्हॅल्युएटर असेल, मग त्याचा जो काय बेस पकडून ती व्हॅल्यू ठरवली जाते. त्याच पद्धतीनं हिथं आपणाला त्या कंपनीच्या शेअरची व्हॅल्यू असेल ते शेअरची व्हॅल्यू या ठिकाणी आपल्याला काय करायचे, फाइंड आउट करायचे. म्हणजे शेअर मीन्स, शेअर म्हणजे काय, तर शेअर मीन्स इथं आपण अर्थ कुठला घेणार आहे, शेअर्स मीन्स शेअर इन तो कुठला असेल, मग शेअर इन ए पब्लिक ऑर प्रायव्हेट लिमिटेड, पब्लिक ऑर प्रायव्हेट लिमिटेड. म्हणजे तो शेअर पब्लिक लिमिटेड कंपनीचा असू शकतो किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा असू शकतो. त्यामध्ये प्रामुख्यानं द शेअर्स ऑफ द प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आर नेव्हर कोटेड ऑन स्टॉक एक्सचेंज. म्हणजे त्या ठिकाणी स्टॉक एक्सचेंज म्हणजे आपण या ठिकाणी प्रिव्हियस लेक्चरला बघितलं होतं, ज्या ठिकाणी शेअरचं ट्रेडिंग चालतं, एक्सचेंज ऑफ शेअर्स, दॅट मीन द बाईंग अँड सेलिंग. मग त्या ठिकाणी असणारं जे काय बाईंग अँड सेलिंग असेल, मग त्याच्यानुसार ती जी काय शेअरची प्राईस असेल ती शेअरची प्राईस या ठिकाणी ठरवली जाते. म्हणजे त्या ठिकाणी द शेअर्स व्हॅल्यू इट कॅनॉट बी असर्टेन इझिली. दॅट मीन्स ए पब्लिक कंपनी मे आयदर बी वाइडली हेल्ड और closely held. A closely held company means a company having very few shareholders. म्हणजे या ठिकाणी काही कंपन्यांचे काय असतात, शेअरहोल्डर्स या ठिकाणी फ्यू असतात, म्हणजे कमीत कमी असतात. त्यांनी होल्ड केलेले शेअर्स असतील, नंबर ऑफ शेअर्स या ठिकाणी जादा असू शकतात. त्याच पद्धतीनं शेअरहोल्डर्स ओनिंग the shareholders are also purchasing a part of the share capital. म्हणजे शेअरहोल्डर्स काय करत असतात, तर त्या कॅपिटलचा एक हिस्सा हे या ठिकाणी खरेदी करत असतात. म्हणजे ए वाइडली हेल्ड पब्लिक कंपनी मीन्स ए कंपनी हॅव्हिंग लार्ज नंबर ऑफ शेअरहोल्डर्स स्पेअर आउट ओव्हर द एंटायर कंट्री. म्हणजेच इथं आपणाला कमी शेअरहोल्डर्स असतील, फ्यू शेअरहोल्डर्स असतील, किंवा या ठिकाणी वाईडली किंवा लार्ज शेअरहोल्डर्स असतील. मग अशा वेळेस इथं या ठिकाणी आपल्याला काय होऊ शकतो, तर या ठिकाणी इट हॅज इन्युमरेबल शेअरहोल्डर्स. द शेअर ऑफ ओनली सच कंपनीज आर कोटेड ऑन वन ऑर मोर स्टॉक एक्सचेंज. द प्राइसेस ऑफ सच शेअर्स डिपेंड अपॉन the various factors like demand and supply and market sentiments, etc. That means you know very well the share valuation, the price of the shares is depends upon the demand and supply as well as the market sentiments. म्हणजे आता मार्केटचं सेंटिमेंट म्हणजे काय, तर इथे एक या ठिकाणी वर्ड आला मार्केट सेंटिमेंट. आता हा मार्केट सेंटिमेंट म्हणजे काय, तर आपण एक्झाम्पल घेऊयात. समजा एखादी कंपनी असेल, त्या कंपनीच्या पर्टिक्युलर शेअरची प्राईस ही लोकांना काय वाटते, ही भविष्यामध्ये वाढेल. मग शेअरहोल्डर्स किंवा पीपल लोक काय करतील, ते शेअरला या ठिकाणी खरेदी करतील. म्हणजे त्याला डिमांड वाढेल. डिमांड वाढली की काय होणार आहे, साहजिकच त्या शेअरची प्राईस असेल ते शेअरची प्राईस या ठिकाणी निश्चितच त्या मार्केटमध्ये वाढल्याची आपणास पाहावयास मिळेल. म्हणजे यू नो व्हेरी वेल द शेअर्स ट्रेडिंग कुठं होतं, तर स्टॉक एक्सचेंज सेबीमध्ये. मग तिथं लिस्टेड असणाऱ्या कंपनी असतील सेबीमध्ये. मग प्रामुख्यानं त्या कंपन्या कुठल्या आहेत, तर त्या कंपन्या प्रामुख्यानं या ठिकाणी पब्लिक लिमिटेड असेल किंवा तुमची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल. मग आता इथं सांगण्याचा मुद्दा काय, तर हाऊ टू डिसाईड
the value of that particular public limited company as well as our प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची प्राईस असेल ती शेअरची प्राईस ही कशी ठरवली जाईल हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. मार्केट सेंटिमेंट्स म्हणजे काय, तर टेंडन्सी, इन्व्हेस्टरची जी काय टेंडन्सी असेल, इन्व्हेस्टरचा एक बघण्याचा व्ह्यू असेल त्या पर्टिक्युलर कंपनीच्या शेअर्सकडं किंवा त्या पर्टिक्युलर कंपनीकडं की भविष्यामध्ये ही कंपनी काय होईल, वाढेल किंवा या ठिकाणी कमी होईल. म्हणजेच या ठिकाणी व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स इट डिपेंड्स अपॉन the market sentiments as well as the market demand and supply. That means we are also deciding the share price of the particular shares and why should it should be needed. Then what are the needs of valuation of shares, म्हणजे याची कारणं काय आहेत. म्हणजे आपल्याला माहीत आहे की या ठिकाणी जो एखादा पब्लिक लिमिटेड कंपनीचा शेअर्स असेल किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा शेअर्स असेल, स्टॉक एक्सचेंज किंवा BSE किंवा NSEमध्ये कोटेड झाल्यानंतर किंवा लिस्टेड ज्याला म्हणतो आपण, ती कंपनी लिस्टेड झाल्यानंतर त्या कंपनीचं शेअरचं या ठिकाणी ट्रेडिंग हे त्या स्टॉक एक्सचेंजमध्ये होत असतं. मग तिथं स्टॉक एक्सचेंजमध्ये होत असताना मग त्या शेअर्सची जी काय किंमत असेल ती किंमत कशावर अवलंबून असते, तर डिमांड अँड सप्लाय अँड मार्केट सेंटिमेंट्स. मग आता इथं त्या शेअरचं व्हॅल्युएशन आपल्याला काढायचे, तर ते व्हॅल्युएशन कसं काढायचं, कोणकोणत्या मेथड आहेत शेअर व्हॅल्युएशनसाठी, दीज आर ऑल्सो स्टडीड इन दिस लेक्चर. म्हणजे या लेक्चरमध्ये आपण त्या ज्या काय मेथड्स असतील त्या मेथडचा या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, तर शेअरचं व्हॅल्युएशन हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. मग हे व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स कशासाठी करायचं, नीड फॉर व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स. द शेअर्स ऑफ ए कंपनी आर टू बी व्हॅल्यूड ॲट डिफरंट ऑकेजन्स. म्हणजेच वेगवेगळ्या ऑकेजनला ते आपणाला या ठिकाणी शेअरचं व्हॅल्युएशन काढावं लागतं. म्हणजे नीड फॉर द व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स, म्हणजे वेन द शेअर्स ऑफ वन क्लास आर टू बी कन्वर्टेड इन टू द अनादर क्लास. म्हणजेच प्रेफरन्स शेअर्स आर ऑल्सो कन्वर्टेड इन टू द इक्विटी शेअर्स. ॲट दॅट टाईम हाऊ मच इक्विटी शेअर्स इज गिवन in relation to the preference shares. जे प्रेफरन्स शेअरच्या बदल्यामध्ये त्या शेअरहोल्डर्सला त्या कंपनीचे इक्विटी शेअर्स किती द्यायचे, तर ॲट दॅट टाईम वी मस्ट बी नो द व्हॅल्यू ऑफ प्रेफरन्स शेअर्स ॲज वेल ॲज द व्हॅल्यू ऑफ इक्विटी शेअर्स. द नीड फॉर द व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स whenever at that time we are also converted the preferences into the equity shares, at that time it must be needed for the valuation of shares. In simple word, whenever the share of one class, that means the preference shares as well as the equity shares, is converted into the another class, at that time we must be needed the value of that particular share. म्हणजे हा एक मुद्दा झाला. whenever at that time the conversion of shares, the valuation of shares, it must be needed. Then second point, whenever the shareholders wants to take a loan from the financial institutions against the security of share hold by him. म्हणजेच या ठिकाणी शेअरहोल्डर्स असेल त्या शेअरहोल्डरला फायनान्शियल इन्स्टिट्यूशनकडून कर्ज द्यायचं असेल, तर ॲट दॅट टाईम द फायनान्शियल इन्स्टिट्यूशन must be known about the value of that particular shares and how much is loan is given to that particular shareholders against their security. At that time we must be needed the valuation of share. म्हणजे ज्यावेळेस एखादा भागधारक असेल त्या भागधारकाला जर म्हणजे एखादा भागधारक असेल तर त्या भागधारकाला जर त्या सिक्युरिटीच्या अगेन्स्ट जर लोन घ्यायचं असेल, तर ॲट दॅट टाईम द फायनान्शियल इन्स्टिट्यूशन मस्ट बी नो हाऊ मच इज द व्हॅल्यू ऑफ दॅट पर्टिक्युलर शेअर अँड हाऊ मच लोन इज ग्रँटेड ऑर गिवन टू दॅट पर्टिक्युलर शेअरहोल्डर्स against their security. And for that's a reason it is an essential to find out the
व्हॅल्यू ऑफ दॅट पर्टिक्युलर शेअर. म्हणजे इथं या ठिकाणी त्या पर्टिक्युलर शेअरची व्हॅल्यू असेल, ती व्हॅल्यू या ठिकाणी आपल्याला फाइंड आउट करावी लागते. देन नेक्स्ट पॉईंट इज हाऊ the next point is and whenever the shares are to be transferred, bought or sold, म्हणजे ज्यावेळेस शेअर्स खरेदी केले जातील किंवा विकले जातील त्यावेळेस या ठिकाणी त्या शेअरची व्हॅल्यू असेल ते व्हॅल्यू माहीत असणं हे आवश्यक असतं. द व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स इज नीडेड ॲट द टाईम ऑफ ट्रान्सफर as well as at the time of bought or sold. The valuation of shares is must be needed. Then next point is when the companies are amalgamated, absorbed, merged or reconstructed, at that time the valuation of shares is needed. Whenever the one company is amalgamated into the another company, and at that time म्हणजेच एका कंपनीचं दुसऱ्या कंपनीमध्ये या ठिकाणी काय होत असेल, अमलगमेशन होत असेल किंवा एक कंपनी दुसऱ्या कंपनीमध्ये ॲब्सॉर्ब होत असेल, म्हणजे एका कंपनीनं दुसरी कंपनी टेक ओव्हर केली, मग त्या कंपनीच्या शेअरची व्हॅल्यू किती हे ठरवावं लागेल. मग ती व्हॅल्यू ठरवत असताना मग इथं काय गरजेचं आहे आपल्याला, तर व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स इट मस्ट बी नेडेड. केव्हा गरज आहे, कोणत्या वेळेस त्या व्हॅल्युएशन ऑफ शेअरची गरज आहे, ज्यावेळेस एखादी कंपनी मर्ज होत असते किंवा एखादी कंपनी अमलगमेटेड होत असते. ॲट दॅट टाईम इट मस्ट बी नीडेड द व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स. मर्ज्ड होत असेल, अमलगमेटेड होत असेल किंवा ती कंपनी ॲब्सॉर्ब होत असेल किंवा त्याचं रिकन्स्ट्रक्शन होत असेल, तर त्यावेळेस तिथं या ठिकाणी काय आवश्यक आहे, तर इट नीड्स फॉर द व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स. तर तिथं या ठिकाणी व्हॅल्युएशन ऑफ शेअर असेल ते व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे when the government wants to compensate the shareholders on the nationalization or of the company. म्हणजे एखादी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी गव्हर्नमेंटला टेकन ओव्हर करायची असेल, मग ते टेकन ओव्हर करत असताना ते शेअरहोल्डर्स असतील, त्या शेअरहोल्डरला त्यांची जी काही शेअरची व्हॅल्यू असेल ती व्हॅल्यू या ठिकाणी द्यावं लागेल. मग ॲट दॅट टाईम द गव्हर्नमेंट मस्ट बी नोन अबाउट हाऊ मच इज द व्हॅल्यू ऑफ दॅट पर्टिक्युलर शेअर. व्हेनेवर ॲट दॅट टाईम द गव्हर्नमेंट आर ऑल्सो टेकन ओव्हर सच पर्टिक्युलर कंपनी अंडर द स्कीम ऑफ द नॅशनलायझेशन. म्हणजे ज्यावेळेस गव्हर्नमेंटनं एखादी खाजगी कंपनी ती जर गव्हर्नमेंट ताब्यामध्ये घेणार असेल, तर त्यावेळेस त्या कंपनीचे जे शेअरहोल्डर्स असतील त्या शेअरहोल्डर्सला रक्कम तर द्यावी लागेल, आणि ती रक्कम देत असताना त्या शेअरहोल्डर्सच्या शेअरची व्हॅल्यू किती आहे हे प्रथमतः ठरवावं लागेल. आणि ते ठरवल्यानंतर मग गव्हर्नमेंट असेल ते गव्हर्नमेंट काय करेल, ती कंपनी या ठिकाणी टेकन ओव्हर करेल अंडर द स्कीम ऑफ नॅशनलायझेशन. अँड ॲट दॅट टाईम मग त्यावेळेस ह्या ठिकाणी काय होईल, तर त्यावेळेस मग तिथं व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स इट मस्ट बी नीडेड. मग तिथं या ठिकाणी काय गरजेचं आहे, काय आवश्यक आहे, तर व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स हे आवश्यक आहे किंवा महत्त्वाचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट येतो आहे, नेक्स्ट पॉईंट येईल whenever there is a death of shareholders and the distribution of share held by him is to be made among the legal here offices. म्हणजे ज्यावेळेस एखादा शेअरहोल्डरचा या ठिकाणी काय होते, डेथ होते, त्याचा मृत्यू होतो, त्यावेळेस जो कोणी त्यांचा वारस असेल त्या वारसाला या ठिकाणी शेअरचं डिस्ट्रीब्युशन करायचं असेल, तर त्यावेळेस त्या शेअरची व्हॅल्यू किती हे या ठिकाणी इथे ठरवावं लागेल. म्हणजेच या ठिकाणी नीड फॉर व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स इट इज डिपेंड्स अपॉन द डिफरंट ओकेजन्स. म्हणजे कोणत्या परिस्थितीनुसार, म्हणजे त्या परिस्थितीनुसार या ठिकाणी काय होईल, ते जे काय शेअर्स असेल त्या शेअर्सचं या ठिकाणी प्रामुख्यानं काय होईल, तर नीड फॉर व्हॅल्युएशन आपल्याला ठरवावं लागेल. म्हणजे ऑकेजन्स कोणकोणते आहेत, तर फर्स्ट ऑकेजन्स आहे
कन्वर्जन ऑफ शेअर्स म्हणजे शेअरचं प्रेफरन्स शेअरचं कन्वर्जन इक्विटी शेअर्समध्ये होत असेल तर त्यावेळेस व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स आर ऑल्सो नीडेड. सेकंड या ठिकाणी whenever the shareholders are also want to taken a loan from the financial institutions, at that time it is a need for the valuation of that particular shares, and the financial institutions are also taken the decisions regarding how much loan is granted to that particular shareholders against their security. It is also the most important point. Then after the this particular need for valuation of shares, we are also studied the factors affecting the shares valuation. That means some important factors are also affecting onto the valuation of shares. In this particular factors, first factor are also affecting onto the valuation of shares. It is nothing but our nature of business. The nature of business are also decides the valuation of shares. These particular factors are also affecting onto the valuation of share. Nature of business म्हणजे त्या व्यवसायाचं स्वरूप कसं आहे त्याच्यानुसार या ठिकाणी काय होतं तर प्रामुख्यानं तो जो काय व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स असेल तो व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स हे या ठिकाणी काय होईल ठरवला जाईल किंवा ठरेल. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे मार्केट कंडिशन ॲज रिगार्ड्स द कंपनीज डुईंग द सिमिलर बिझनेस अँड एक्झिस्टिंग कॉम्पिटिशन. म्हणजेच या ठिकाणी मार्केट कंडिशन म्हणजे मार्केटमध्ये असणारी जी काय कंडिशन असेल त्याचबरोबर कॉम्पिटिटर्स असतील कॉम्पिटिटर्सचा जो काय बिझनेस असेल दीज आर ऑल्सो डिसाइडिंग these are also deciding the valuation of that particular company's share. Then next point is demand and supply of shares in recognized stock exchange are also decides. There also decides the valuation of that particular company's share. तर ते काय करतात तर या ठिकाणी प्रामुख्यानं त्या कंपनीचं हे या ठिकाणी शेअर्स असेल त्या शेअरची या ठिकाणी व्हॅल्यू असेल ते व्हॅल्यू या ठिकाणी ठरवण्यास या ठिकाणी महत्त्वाचा फॅक्टर हा अफेक्ट करत असतो डिमांड अँड सप्लाय. तर डिमांड अँड सप्लायचा रूल तुम्हाला माहीत आहे ज्यावेळेस त्या शेअरची डिमांड वाढेल त्यावेळेस शेअरची प्राईस काय होणार वाढणार. सप्लाय वाढेल त्यावेळेस शेअरची प्राईस कमी होणार. देन अर्निंग कॅपॅसिटी ऑफ द कंपनी अँड ग्रोथ प्रॉस्पेक्टस. आता शेअर मार्केटमध्ये अशा ज्या काही कंपन्या आहेत त्यांचा जो काही ग्रोथ असेल किंवा अर्निंग कॅपॅसिटी असेल उदाहरणार्थ रिलायन्स इंडस्ट्री घ्या. मग रिलायन्स इंडस्ट्रीची ग्रोथ अँड अर्निंग कॅपॅसिटी ही जास्त आहे साहजिकच त्या शेअरचं व्हॅल्युएशन काय होणार आहे जास्त असणार आहे. त्याचबरोबर TCS असेल टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस असेल टाटा मोटर असेल किंवा महिंद्रा अँड महिंद्रा असेल म्हणजे ह्या ज्या काही कंपन्या असतील त्या कंपनीचे अर्निंग कॅपॅसिटी अँड ग्रोथ प्रॉस्पेक्टस हा जर जास्त असेल तर निश्चितच काय होणार आहे निश्चितच त्या ठिकाणी हा जो काय शेअरचं व्हॅल्यू असेल ती शेअरची व्हॅल्यू ही वाढल्याची आपणास या ठिकाणी पाहावयास मिळेल. म्हणजेच काय तर व्हेनेवर ॲट दॅट टाईम we are whenever the demand and supply on into the share market they are also deciding the value of that particular shares and also earning capacity are also growth of the companies they are also deciding the valuation of that particular share. Then goodwill of the company म्हणजे ज्या ठिकाणी भागधारक असतील ते भागधारक काय करतायत शेअर मार्केटमध्ये तो शेअर खरेदी करतायत. म्हणजे याचा अर्थ असा नाही की त्यांनी शेअर खरेदी केला आणि त्यांचे पैसे या ठिकाणी बुडावेत म्हणून किंवा त्यांचे पैसे किंवा त्यांना लॉस व्हावा म्हणून तो शेअर खरेदी केला असं कधी होतं का असं कधीही होत नाही.
म्हणजेच काय करतात, तर भागधारक असतील ते भागधारक हे चांगल्या कंपनीमध्येच काय करत असतात, ते शेअर्स या ठिकाणी त्या चांगल्याच कंपनीचे शेअर्स हे खरेदी करत असतात. म्हणजे गुडविल ऑफ द कंपनी, दॅट मीन्स reputations into the market, these are the important factor are also affecting onto the व्हॅल्यू ऑफ दॅट पर्टिक्युलर शेअर. म्हणजे त्या कंपनीच्या शेअर व्हॅल्युएशनवर परिणाम करणारा घटक म्हणजे गुडविल ऑफ द कंपनी. म्हणजे आपल्याला माहीत आहे रिलायन्स असेल, TCS असेल किंवा महिंद्रा अँड महिंद्रा असेल, ह्या काय आहेत, एक प्रकारचं त्यांचं गुडविल हे मार्केटमध्ये आहे. रिलायन्स इंडस्ट्रीचं गुडविल मार्केटमध्ये असल्यामुळे साहजिकच त्या शेअरच्या व्हॅल्यूवर त्याचा परिणाम होणार आहे. त्याचबरोबर रेप्युटेशन ऑफ द मॅनेजमेंट, त्या रेप्युटेशन म्हणजे यू नो व्हेरी वेल ॲट दॅट टाइम द मॅनेजमेंट ऑफ दॅट पर्टिक्युलर कंपनी अँड देअर रेप्युटेशन्स आर ऑल्सो इम्पॉर्टंट फॅक्टर. जे उदाहरणार्थ एक जर आपण विचार केला की मागे एक शेअर मार्केटमध्ये या ठिकाणी म्हणण्यापेक्षा त्या कंपनीचं या ठिकाणी मॅनेजमेंट असेल, ते मॅनेजमेंट हे या ठिकाणी फ्रॉड, या ठिकाणी त्याचा मॅनेजमेंटमध्ये फ्रॉड सापडला होता. म्हणजे सत्यम्स कम्प्युटर नावाची एक कंपनी होती, मग त्या कंपनीमध्ये फ्रॉड आढळल्यामुळं साहजिकच ती कंपनी काय झाली, बंद पडली. म्हणजे मॅनेजमेंटवर काम करणारे व्यक्तीसुद्धा, त्यांचं असणारं रेप्युटेशनसुद्धा हा एक महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे द कॅपॅबिलिटी ऑफ दॅट पर्टिक्युलर मॅनेजिंग डायरेक्टर अँड इन विच डायरेक्शन द मॅनेजिंग डायरेक्टर्स आर ऑल्सो टेकन ओव्हर दॅट पर्टिक्युलर कंपनी. Whenever the managing directors are also working into that particular company and the company's prospectus, that means the company goes into the profit and the reputation into the market, the managing directors are also important factors to take over the companies as well as to taking the advantages of that particular company. And the valuation of the shares of that particular companies are also depends upon the reputation of the management. म्हणजे कोणत्याही कंपनीचं मॅनेजमेंट असेल, ते मॅनेजमेंटसुद्धा हा एक महत्त्वाचा घटक हा त्या कंपनीच्या शेअर्स व्हॅल्यूवर परिणाम या ठिकाणी करत असतो. नेक्स्ट आहे अँटिसिपेटेड लॉ मेजर्स. म्हणजे जे काय कायदे असतील, ते कायदेसुद्धा हा महत्त्वाचा घटक. म्हणजे लिगल एन्व्हायरमेंट आर ऑल्सो अफेक्टिंग ऑन टू दॅट पर्टिक्युलर कंपनीज व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स. म्हणजे त्या कंपनीच्या व्हॅल्यूवर परिणाम करणारा घटक हा एक त्यामध्ये लिगल एन्व्हायरमेंट. यू नो व्हेरी वेल इन टू द लिगल एन्व्हायरमेंट समटाईम्स यू हॅव बीन टेकन द एक्झाम्पल. आता लिगल एन्व्हायरमेंट म्हणजे काय, त्याचा हा शेअर्सवर परिणाम कसा करेल. तर फॉर एक्झाम्पल बघा, आता पूर्वी प्लॅस्टिक असेल, ते प्लॅस्टिक तयार करणाऱ्या कंपन्या जर त्या शेअर मार्केटमध्ये लिस्टेड असतील आणि गव्हर्नमेंटनं कायदा केला की प्लॅस्टिक बंदी, मग काय होणार आहे, तर लोक असतील ते लोक त्या कंपनीचे शेअर्स काय करतील, सेल करतील आणि नवीन लोक त्या कंपनीचे शेअर्स खरेदी करणार नाहीत आणि साहजिकच त्याचा परिणाम हा त्या कंपनीच्या शेअर व्हॅल्यूवर या ठिकाणी होईल. त्याचप्रमाणे लिगल एन्व्हायरमेंट हा एक महत्त्वाचा घटक हा त्या कंपनीच्या शेअर्स व्हॅल्यूवर हा परिणाम करत असतो. देन जनरल इकॉनॉमिक कंडिशन्स अँड पॉलिसीज ऑफ द गव्हर्नमेंट. whenever the policies decided by the government and general economic conditions of that particular countries are also affecting onto the valuation of that particular shares. आत्ताच गव्हर्नमेंट असेल, ते गव्हर्नमेंटनं काय केलं, अनाऊन्समेंट काय केलं, तर मित्रांनो जे काय टेक्स्टाईल इंडस्ट्री असेल, त्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीला एक इन्सेंटिव्ज म्हणजेच काय ठिकाणी द गव्हर्नमेंट are also decided, that means the press conference are also I think so yesterday the press conference are also taken by our minister, central minister Piyush Goyal, and they are also
uh, speak about, they're also speaking about the textile industry in India. Their point of view, that particular textile industry, the productions are also increasing. That means the government are also given support to that particular textile industry, and the textile industry's productions qualities are also increasing, and FTP, that means the free trade policy with the other countries, the government are also taken the initiatives uh, for the purpose of free trade policies, and making the contract in between the developed countries, and for the purpose of for the purpose of the government are also taking the initiatives for the exporting. The Piyush Goyal, they are also said that into the yesterday's press conference, they are taken the initiatives into the exporting of the textile industries. But their word is important. When was the exporting is increasing, at that time we are also increasing our production in India, as well as the quality of that particular textile industries, that means the textile industries product. म्हणजे पियुष गोयल यांचं म्हणणं काय होतं, तर या ठिकाणी टेक्स्टाईल इंडस्ट्रीला या ठिकाणी त्यांचं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करणं, आणि उत्पादन वाढवण्याबरोबरच त्या प्रोडक्टची क्वालिटीसुद्धा वाढवण्याचा प्रयत्न करणं, जेणेकरून प्रोडक्टची क्वालिटी वाढली की निश्चितच आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये त्या प्रोडक्टला या ठिकाणी काय होईल, चांगली मागणी निर्माण होईल, म्हणजे एक्सपोर्ट वाढेल, हा त्यांचा व्ह्यू. म्हणजे सेंट्रल मिनिस्टर्स डिसाइडिंग देअर पॉलिसीज अँड अल्टिमेटली आवर टेक्स्टाईल कंपनीज शेअर प्राइसेस आर ऑल्सो इन्क्रीजिंग. दॅट मीन्स द इन्क्रीजिंग इन ट्रेंड. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, त्याचा परिणाम काय झाला, तर टेक्स्टाईल इंडस्ट्रीचा जो काही शेअर असेल, त्या शेअरची प्राईस असेल, ती शेअरची प्राईस ही वाढण्यास मदत झाली. म्हणजे वेनेवर ॲट दॅट टाइम द प्रेस कॉन्फरन्स इज डन बाय द पियुष गोयल सेंट्रल मिनिस्टर, इकडं लगेचच काय झालं, तर इकडं लगेचच टेक्स्टाईल इंडस्ट्री असेल, त्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीच्या शेअरची प्राईस वाढण्यास मदत झाली. म्हणजे हा एक फॅक्टर, गव्हर्नमेंट पॉलिसीज आर ऑल्सो डिसाइडिंग आवर valuation of shares as well as the share price of that particular company. म्हणजे हे फॅक्टर्स अफेक्टिंग आपण बघितल्यानंतर नेक्स्ट जो काही पॉईंट आहे, मेथड्स ऑफ व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स. मग या मेथड कोणत्या आहेत, तर या ठिकाणी आपल्याला 3 मेथडचा अभ्यास करायचा आहे. पहिली मेथड आहे इंट्रिसिक व्हॅल्यू मेथड, दुसरी आहे इल्ड व्हॅल्यू मेथड, तिसरी फेअर व्हॅल्यू मेथड. त्यानंतर त्याच्यावरचे प्रॉब्लेम या ठिकाणी आपल्याला पाहिजेत. म्हणजे जनरली या ठिकाणी व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स काढत असताना प्रेफरन्स शेअरसुद्धा ते असू शकतात किंवा इक्विटी शेअरसुद्धा असू शकतात. म्हणजे इन टू द युनिट नंबर फर्स्ट वी आर ऑल्सो नोन दॅट देअर आर 2 टाइप्स ऑफ द शेअर्स आर ऑल्सो इश्यूड बाय द कंपनी. फर्स्ट वन इज आवर इक्विटी शेअर्स अँड सेकंड वन इज आवर प्रेफरन्स शेअर्स. म्हणजे कंपनी 2 प्रकारचे शेअर्स हे इश्यू करू शकते. त्यामध्ये पहिला शेअर कुठला, तर तुमचा या ठिकाणी इक्विटी शेअर, आणि दुसरा कुठला या ठिकाणी प्रेफरन्स शेअर्स. म्हणजे आता इथं सांगण्याचं तात्पर्य काय, तर या ठिकाणी आपल्याला जे काय अभ्यास करायचा आहे तो या ठिकाणी कशाचा करायचा आहे, तर मेथड्स ऑफ व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स. म्हणजे व्हेनेवर देअर आर प्रेफरन्स शेअर्स अँड इक्विटी शेअर्स, द आर्टिकल्स ऑफ असोसिएशन्स ऑफ द कंपनी मस्ट बी रेफर्ड फॉर द पर्पज ऑफ find out the respective rights of shareholders. Then preference shareholders have an priority regard the dividend, you know very well, and repayment of the capital. At the same time,
the preference shares are also participating. That means their value is depends upon the shares in supply as per the articles of associations. In such circumstances, the valuation of preference shares is also important. That means the value of equity shares depend upon whether they are also quoted or unquoted. That means the company are also listed or not. मग त्याच्यासाठी ज्या काही मेथड्स असतील त्या मेथडचा या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत. तर त्यामध्ये मेथड्स ऑफ व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स, त्यामध्ये पहिली मेथड इंट्रिसिक व्हॅल्यू मेथड. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज नेट असेट व्हॅल्यू मेथड. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज ब्रेकअप व्हॅल्यू मेथड. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज असेट बॅकिंग मेथड. यालाच काय म्हटलं जातं, असेट बॅकिंग मेथड. आता इंट्रिसिक व्हॅल्यू मेथड म्हणजे इन दिस पर्टिक्युलर मेथड वी आर ऑल्सो वन अजम्पशन. इथं आपल्याला एक अजम्पशन करावं लागतं. काय अजम्पशन करायचं आहे, तर अजम्पशन काय असेल, काय गृहीत धरायचं आहे, तर ही मेथड बेस्ड आहे द अजम्पशन ऑफ लिक्विडेशन ऑफ कंपनी. म्हणजे हियर इट इज अज्युम्ड दॅट द कंपनी गोईंग इन टू लिक्विडेशन इन नियर फ्युचर. लिक्विडेशन म्हणजे काय, विसर्जन. त्या कंपनीचं काय होणार आहे, विसर्जन होणार आहे, म्हणजे कंपनी बंद होणार आहे. मग हे जर आपण अजम्पशन जर केलं तर तिथं मग काय करावं लागेल, हा मुद्दा येतो. मग या ठिकाणी काय करणार, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण अजम्पशन केलं, काय केलं की ही कंपनी बंद होणार आहे नियर फ्युचरमध्ये. मग त्यावेळेस काय करावं लागेल, तर ऑल द असेट्स आर सोल्ड अँड ऑल द लायबिलिटीज आर ऑल्सो पेड ऑफ and then the remaining surplus is distributed among the shareholders. साधं सोपं लॉजिक. काय लॉजिक आहे, all the assets are sold, all the liabilities are paid and the remaining surplus is available to the equity shareholders and this particular amount is distributed among the equity shareholders. म्हणजे इथं आपल्याला काय करावं लागेल, अंडर दिस मेथड, या मेथडमध्ये इंट्रिसिक व्हॅल्यू ऑफ शेअर फुल्ली पेडअप. त्याचा फॉर्म्युला काय, अमाऊंट अवेलेबल टू इक्विटी शेअर होल्डर्स डिवायडेड बाय नंबर ऑफ इक्विटी शेअर्स. ही आली आपली इंट्रिसिक व्हॅल्यू ऑफ इक्विटी शेअर म्हणजे पर शेअर. साधं सोपं आहे. काय आहे, काय याच्यामध्ये अवघड काय, इंट्रिसिक व्हॅल्यू मेथड. This concept is depends upon the liquidation of the company in a near future. पण ज्यावेळेस एखादी कंपनी बंद होते, ती बंद झाल्यानंतर काय करावं लागेल, जे काही देणं असेल ते देणं भागवावं लागेल आणि जे काय असेट्स अवेलेबल असतील, म्हणजे जो काय सरप्लस असेल तो सरप्लस या ठिकाणी जो अवेलेबल असेल तो अवेलेबल असणारा सरप्लस हा काय करावा लागेल, प्रामुख्यानं तो सरप्लस असेल तो सरप्लस हा वाटावा लागेल कुणांमध्ये, तर जे शेअरहोल्डर्स असतील त्या शेअरहोल्डर्समध्ये तो या ठिकाणी वाटावा लागेल. म्हणजेच द सरप्लस और अमाऊंट अवेलेबल टू द इक्विटी शेअरहोल्डर्स इज डिस्ट्रीब्युटेड अमॉंग द पर्टिक्युलर इक्विटी शेअरहोल्डर्स अँड देन वी आर ऑल्सो फाइंड आउट द इंट्रिसिक व्हॅल्यू मेथड. नेक्स्ट लेक्चरला आपण या ठिकाणी काय करणार आहोत, मेथड्स ऑफ व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स. त्याचं या ठिकाणी थेरॉटिकल बॅकग्राऊंड, त्यानंतर तो प्रॉब्लेममध्ये कोणत्या स्टेपनं या ठिकाणी तो प्रॉब्लेम सोडवायचा, त्याचे मेरिट्स डिमेरिट्स, आणि त्यानंतर यील्ड व्हॅल्यू मेथड, त्याच्या या ठिकाणी असणारे फॉर्म्युले, त्याचे मेरिट डिमेरिट्स. त्यानंतर इंट्रिसिक व्हॅल्यू मेथड असेल ते इंट्रिसिक व्हॅल्यू मेथडचं त्याच्यावरचे असणारे प्रॉब्लेम, हे या ठिकाणी आपण नेक्स्ट लेक्चरला या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, पहिलं युनिट आपलं झालेलं आहे. त्याच्याबद्दल जर काही तुम्हाला अडचण असतील तर मला या ठिकाणी तुम्ही आपण या ठिकाणी शनिवारी किंवा उद्या नको, उद्या आय थिंक सो तुम्ही व्यस्त असणार. सोमवारी आपण झूम मीटिंग लावूयात आणि युनिट नंबर फर्स्ट हे आपण ते काय जे डाऊट्स असतील ते क्लिअर करूयात. आत्ता या ठिकाणी आपण सेकंड युनिट चालू केलेलं आहे, व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स.
नेक्स्ट लेक्चरला आपण मेथड्स ऑफ व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स या पाहणार आहोत. थँक्यू व्हेरी मच.